हरे कृष्ण श्लोक डिस्प्ले करूया स्क्रीन तो मंत्र हरे कृष्ण इल पूर जनाक आम्ही ईशोपनिषदाच्या क्लासाक स्वागत करून तुम्ही पुरई पुढल्या मस्त दिवस तुकुनु ईशोपनिषद ऐकत सची ईशोपनिषद मला कसल्या उपनिषद मला कसल्या सुरेर जाऊन तंतु प्रमुख जाऊन दहा ईश केन कट मुंडक मांडुक्य ऐतरेय तैतरेय चांदोग्य बृहदारण्य मला दहा प्रमुख उपनिषद तंतु प्रथम जाऊन भारी अत्यंत महत्वपूर्ण जाऊन ईशोपनिषद तंतु कस कसल्या आणि किंच किंच सेक्शन असं तंतु पूर्ण तुम्ही ऐकलेलं असं त्याच्यातले कोण अपास परिचय दिवच्या वचन इंट्रोडक्शन दिवच्या वचन जे बॅकग्राऊंड हिन्ನೆಲೆ दिवच्या वचन आव टाइम वेस्ट करना ನೇರ जाऊन डायरेक्ट जाऊन या पंचाश्लोकाक उचुका इच्छी करता पंचामंत्र एक पंत जोर जाऊन आम्ही उठू वाजूया तुझ्या एक म्यूटर इदवरून मिगिल उठू वाजू येतं तदे जती तन्नैजती तद्दूरे तद्वन्तिके तदन्तरस्य सर्वस्य तदुस्सर्वस्यास्य बाह्यतः पंचामंत्रीय हज अर्थ अनुवाद प्रभुपाद बरेताची अभयचरणारविंद भक्ति वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय ट्रांसलेशन द सुप्रीम लॉर्ड वॉक्स एंड डज नॉट वॉक मिनिमाइज करू कसं जास्त आहे पुणे वाजू राज्य एक सेकंड आड येतं सर समजेल the supreme lord walks and does not walk he is far away but he is very near as well he is within everything and yet he is outside of everything असा अर्थ अनुवाद बरेच समय प्रभुपाद देवोत्तम परम पुरुषु ते कृष्ण तो he walks and does not walk तो चमकता जलेर चमकना he is far away but he is very near as well तो देव यीशु मस्त दूर अस जलेरी भारी निकट भारी लगी अस तो पुरांते अस जलेरी पुराचे बाहेर अस तो पुराचे भीतर अस तो जुटूची पुराचे बाहेर अस असल श्लोक आम्ही पळेताना प्रत्येक जाऊन ईशोपनिषदान जेवो अतलरी विंगड आम्ही वाजूच्या ग्रंथ भागवत जाऊन सुपुरो भगवद्गीत जाऊन सुपुरो तसल पूरा ग्रंथ अंतू आम्ही दवाल विषय वाजू मेळताना सुरेर कसल उडगास दवर का म्हणरी आम्ही देवाक अर्थ करून घेवचेक जो देव गोत्तस म्हणून घेवचे साध्य ना उदाहरणेक आव मग नरेंद्र मोदी म्हणा कोण म्हणून गोत्तस म्हणून येत तगल विषय पूरा गोत्तस मका म्हणून येत मस्त जन विंगड विषय सांगताच तोवे तगल हणे बरे पूरा मग गोत्तस तगल विषय पूरा मग गोत्तस जलरी त्या व्यक्तीन संख्या मिगल विषय तक गोत्तस तद मात्र मिगल उत्तर मोल येता तशीची कृष्णान तगल विषय सांगल्या मात्र आमका कृष्णाल विषय कळता दंचध्यायान देव म्हणता नमे विदुसुरगणा प्रभवं न महर्षयः अहम आदिर्हि देवानां देवर्षीणां च सर्वशः दोन्ही श्लोकांत दंचध्याय भगवद्गीतेन कृष्ण म्हणता आव देवतेंगले ऋषिमुनींगले पूरा आदि जल लेकुनु मक्का समजून घेतल्या मक अर्थ करून घेतल्या या सृष्टींत कोणे ना अर्जुना चल कोण देवाक मी अर्थ करून घेऊ का म्हणजे देवानाची आमकता साक्षात्कार करून देऊ का शिवाय आम्ही आमगेल प्रयत्न अंतू देवाक अर्थ करून घेऊचे साध्य ना उदाहरण एक कुडा अंतू किंचे कुडा अंत वस्तू कळका पळोका म्हणजे एक दीप जेव्हा एक लाईट ऑन केल्यारी आमका त्या कुडा अशी वस्तू दिसता बरोबर त्या कुडा अशी वस्तू दिसता म्हणजे लाईटाचे आमका सहाय जाऊ का लाईटा मी तिथं वस्ता पळयत असच त्या लाईटा प्रकाशांतू त्या वस्ता मी पळयत असच त्याची आमका सूर्य पळोका म्हणजे सूर्याने स्वतः वेळ राहिला मात्र सूर्य पळोचे साध्य
काळकाक रात्री कितले टॉर्च घालून कितले लाईट मारून कसं केलं री सूर्याला प्रकट जाऊची इच्छा असली शिवाय सूर्याका मी दर्शन करूक साध्य ना. ध्येय सदा सवित्रमंडल मध्यवर्ती नारायण सरसीजासन सन्निविष्ट केयूरवान मकर कुंडलवान किरीटी हारी दवाल सूर्यनारायण दवाल वर्णन येतं आदित्य हृदय स्तोत्रांत. इतकी सुंदर जाऊन ते सूर्यनारायण देवस्थान त्या सूर्य पोळका म्हणजे त्या सूर्यानाची स्वयंप्रकट जाऊन त्या कृपेंत ताण दाखवून देऊ शिवाय केंचे एक्सटर्नल एजंट्स केंचे भारीच्या वस्तू उपयोग करून सूर्याला दर्शन करूक आमक जायना. त्याची रीती त्या भगवंताला दर्शन आम्ही कोरका म्हणजे त्या भगवंताने स्वतः आमक साक्षात्कार करून देऊ का त्या कृपेंत त्यातनं मात्र त्या देवाविषयी आमका अर्थ करून घेऊचे साध्य. सामान्य जाऊन लौकिक जन कसं करता म्हणारी त्यांचे ज्ञान लौकिक अपराज्ञान लौकिक जाऊन अपराविद्ये त्यांचे शिक्षे इंजिनियरिंग असं पुरो मेडिकल असं पुरो त्यांचे त्यांना फील्ड लौकिक ज्ञान शिकताना त्यांनी तर्क उपयोग करतात. A+B = इतल्या म्हणजे किश जाता म्हणून मॅथमॅटिक्स सांगतो कोण तर्क उपयोग करताची त्यांना तर्का प्रकारचा एक्सप्लेनेशन बेस्ट म्हणजे जरी त्यामध्ये उपवताच जरी देवाक देवाल ज्ञान अलौकिक जावनशील ज्ञान देवाल स्वरूप आम्ही अर्थ करून घेताना आमका तर्काचे खै हंतू पात्र तर्क आमक उपयोग पडना. इथं श्लोक पळया तुम्ही कसा श्लोकात म्हणला पंचमंत्रांतू he walks but he does not walk. तो देव चमकता जरी चमकना पण अर्थ कसं तो पुराची भितर असा जरी केंचेचे भितर तो ना पुराचे बाहेर असा असल पुरा श्लोक आमकां मेळटा कसं अर्थ तरी असल मस्त विषय आम्ही देवाल विषय ऐकूचे मेळटा. केल्या वचन म्हणटाचे देवा रूप ना देव निराकार जावन आशिल्ले परब्रह्म. केल्या वचन म्हणटाचे देव सगुण साकार भारी सुंदर जावन आशिल्ले देवाक रूप आसा. ಕೆಲವು म्हणतात देव पुराकडे व्याप्त जाऊन असं ಕೆಲವು म्हणतात देव पुराचे परे ಎಲ್ಲದಕ್ಕೂ ಮೀರಿದವ पुराचे वेर जाऊन तो असं तसं पुरा कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स म्हणतात विरोधाभास जाऊन आशिल्ले वाक्य यामध्ये किश अर्थ करून घेऊचे किश अर्थ जाऊ का. प्रभुपाद एक लेक्चरांत उदाहरण दिताची एक चरडू तांगले सरळ उदाहरण दितात 40 वर्ष पुढे प्रभुपाद म्हणताची मेघ पुत्ताक 4 वर्ष असताना आम्ही चमकत होताना तर पूत सूर्या पुढून कसं म्हणता आणि सूर्य टू चमकत अस म्हणून सूर्य तगलोटू चमकत असव सूर्य तगलोटू येताना काही गेलेरी सूर्य फॉलो करत असं म्हणून बुद्धिस्ट पुरो गेलेरी त्या चरडान संचे चुकीना सूर्य पुढकडे फॉलो करत असं गेलेरी सूर्य मात्र पुढकडे येताना किती अर्थ करून घेऊचे विरोधाभास जाऊन असेल एक वाक्य स्टेटमेंट म्हणजे कमी शास्त्राचे आधार घेऊ का. असं मस्त उदाहरण मिळतं का. उदाहरण एक श्वेताश्वेतर उपनिषदांतू 3 अध्यायाचे 19 मंत्र अपाणिपादो जवनो गृहीता पश्यति अचक्षुः स शृणोति अकर्णः. असं म्हणता अपाणी पादो तक हात ना पाय देवाविषयी वर्णन करत अपाणी पादो पाणी म्हणा हातू पाद म्हणाले पायू तक हात ना पाय ना जरी जवणो ग्रहीत वा जवण करते की देव संस्कृत शब्द पळया जवण म्हणाले अपाणी पादो जवणो ग्रहीता जवण ग्रहण करता आम्ही जे खुपुराची म्हणजे जगन्नाथ तुम्ही पडून असताना जगन्नाथ बलभद्र सुभद्रमाई इष्टकोण रबलेच हातू ना पायू ना जगन्नाथ हातू ना जगन्नाथ पायू ना म्हणून म्हणजे खुपुराची अथवा दवाले विग्रह पडायचा देव हल्ला ना देवाला श्री विग्रह पडायचा ना तेव्हा हात पाय हलतात ना त्याच्यावर आम्ही नैवेद्य देवाला देव कशी स्वीकार करता म्हणून मना येऊच्या पुरो अपाणी पादो जवणो गृहीत्वा पश्यति अचक्षुः अचक्षुः दौड ना जरी पश्यति तो पळेता स शृणोति अकर्णः अकर्णದ ಕಾರಣ ಎಲ್ಲರ ಐಕತಾ त कानात ऐकता दौडना पळेता हातपायना जरी जेवण करता पण अर्थ कसा राजो सर मस्त श्लोक आमकां पळोवचे मेळटा. भागवतांतू 8ಮ स्कंदा 3 अध्यायाचे 9वा श्लोक
तस्मै नमः परेशाय ब्रह्मणे अनंत शक्तये अरूपाय ऊरुरूपाय नमः आश्चर्यकर्मणे म्हणून गजेंद्र देवा स्तुती करता. असं म्हणता अरूपाय ऊरुरूपाय. अरूप म्हणजे रूप नथिलो, ऊरुरूपाय म्हणजे अनंतानंत रूप आशिल्लो. जेव्हा रूप ना जरी अनंतानंत रूप असं म्हणता म्हणलं, अनंतानंत रूप असं म्हणजे रूप ना म्हणून अरूपा म्हणता आपयला ताका की नाही कळता. म्हणजे बरं मस्त वाक्य मिळता शास्त्रांत तक्का आमगेले वेद आमगेले संत आमगेले आचार्य आमकां शिकयता कसं म्हळ्यार ताका अर्थपट्टी म्हणटात संस्कृतांत. अर्थपट्टी म्हळ्यार कसं म्हळ्यार दोन विरोधाभास जावन आशिल्ले वाक्य आसा म्हणजे ताजे विमर्श मी केल्यार ताका समजावन अर्थ काडचे वाक्य कसं आसा ताका अर्थपट्टी म्हणटात. उदाहरण एक चल्लो आसा, चल्लो एक मनुष्य आसा, तो मनुष्य 15 दीस जाले कसलेय पोट्टा खायना. 15 दीस तो ताका पळयता आसा, 15 दीस जाले कसलेय पोट्टा खायना जाल्यार हृष्टपुष्ट जावन आसा. दीस पयशे दीस थोर जाता आसा चंद जाता आसा म्हळ्यार कसो अर्थ. दोन वाक्य, एक 15 दीस जाले कसलेय पोट्टा खायनी, एक अनेक वाक्य तो हृष्टपुष्ट जावन आसा आरोग्यकर जावन आसा. जेव्हा त्यानं 15 दिवस पोट्टा खायना म्हणजे आरोग्यकर जावन असं साध्य ना, स्वस्थ जावन असं साध्य ना. तो स्वस्थच म्हणजे 15 दिवस कोण पोट्टा खायना साध्य ना वय वा. दोन्ही वाक्य 100% सत्य कोणी म्हणल्यार त्या कसं वाट अर्थपट्टी म्हणाले का ते आचार्य सांगून देताची 15 दिवस जाले पोट्टा खायनी तो आरोग्यकर जावन आसा म्हण अर्थ कसं तो 15 दीस कोण खायनी जाल्यार 15 राती खाता आसा म्हण अर्थ. दिसाचे खाताना रात्री बैसून गम्मत खाता आसा दिसले देखून शरीर क्षीण जायना, आरोग्य तोंदरे जायना जाल्यार 15 दिसाचे कसले तो आहार घेतना. दोन्हीचे रिकन्सायलेशन स्टेटमेंट अर्थपट्टी तिशीची दवालकिंचे दवा रूपना अरूपाय ऊरुरूपाय दवा रूपना अनंतानंत रूप समर्थ कसले आमगेल तसल रूपना याची ईशोपनिषदाचे 8 मंत्र डिस्प्ले करूयत की स्क्रीन अंतो 8 मंत्र ईशोपनिषदाचे तंतु 8 मंत्रात ईशोपनिषदाचे श्लोक सपरियगत शुक्रम अकायमव्रम अश्नावीरम शुद्धम अपापविद्धम. जरत पळया मी अनुवाद पळया. अनुवाद कसं बरयताचे प्रभुपाद. Such a person must factually know the greatest of all, the supreme personality of Godhead, who is unembodied, omniscient, beyond reproach, without veins, pure and uncontaminated, and self-sufficient philosopher who has been fulfilling everyone's desire since time immemorial. म्हणजे तो श्लोक कसं म्हणता त्यागले तो श्लोक एक पण दाखवत वापस. श्लोक वेळ स्क्रोल केला श्लोक येता नाही 8 श्लोकाची या श्लोकाची वेळ श्लोक तो म्हणतो सर 8-9 जलता 10 श्लोक 9 जल 8 श्लोक हाँ अकायम अव्रणम. अकायम दवा का शरीर ना म्हणून बरेला नम किंच शरीर ना अश्नावीरम. अश्नावीरम म्हणजे तका नरनाडी असली शरीर ना. शरीर ना म्हणून सांगताची आपस नरनाडी ना म्हणून विंगड बरेला अश्नावीरम. शरीर ना म्हणून सांगताची नरनाडी ना म्हणून कसले बरो का वेन्स ना म्हणून इथं बरो का म्हणजे आमगेलवरी नरनाडी मांस मज्जा हड्ड असले शरीर दवाक ना म्हणून अर्थ. आमगेलवरी मांस मज्ज शरीर तक ना तसं तका शरीर कंचे दिव्य जावन असले सच्चिदानंद शरीर
ईश्वर परमः कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम सच्चित आनंद वीर सति घन चित्त घन आनंद घन जावनशील तगल शरीर तगल कंची अंग अंग त अंगल वरी लौकिक साधारण अंगांग नहीं तगल या चक्रास्कंदांतु चक्षुर यस्य नरिष्यति तगल किंच दौड़ कोणाला बंद जायना की तसल दौड़ मला कसं आहे देव पती एक पळेता तगल कन दौड़े रप्पिना तगल देवतेंका ना म्हणताच अनिमेश देवतेंका दौड़े का रप्पिना म्हणताच बंजायना शेल देखुनो तर देवाला कसं दौड़ तगल अंग कसलो ते आमचं शास्त्र सांगता देव दवा रूपस्किना म्हणून सांगलेली देव निराकारी जो तुची देव साकार रूप स्वरूप जावनशील देवा रूप निराकार मरी तो शास्त्र नಮಗೆ एक्सप्लेन करता यत्रेदं व्यज्यते विश्वं विश्वस्मिन् अवभाति यत् तत्त्वं ब्रह्म परम ज्योतिः आकाशमिव विस्तृतम् और रुद्रगीते अंतु शिव म्हणता केंचितकल व्यापक जावनशीलतयास्की निराकार तत्वस्की म्हण कसले तर गोलोकांतू कृष्णू कोळಲು ಒತ್ತಚಿ ಗೈಯಲು खेळता कृष्णाला न पय्याचे उंगुष्ट बोटाचे नखातुकुनु पय ನಂಟಾತುकुनु येउचित प्रकाशस्पळ त्याची ब्रह्मज्योति ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्य अव्ययस्य च 14 अध्यायाच लास्ट श्लोक कृष्ण सांगता आवच मिगिले तुकुन येउचित ब्रह्मज्योति कोण निराकार देव लाइट मात्र देव प्रकाश मात्र देव म्हणून कोणचे निराकार प्रकाशावर ध्यान करता पड्या तंग गोतना त्याचे मक्षी त्या कृष्ण सुंदर जावनशील सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड पर्सनालिटी असा त्याचे व्यक्तित्व असा कृष्णाक प्रीती असा कृष्णाक प्रीती नामून असा त्या पुरे तसं व्यक्तित्व जावनशील तो कृष्ण रबला तगल नखातुकुन येउचे प्रकाश कसा असा त्या प्रकाश अलौकिक आकाशाक आध्यात्मिक आकाशाक त्या विस्तार जावनस त्याची निराकार ब्रह्म म्हणून कोण लेखताची निराकारवाद लेखताची इतक म्हणारी तांका मी सांगलेली कृष्णाक हात अस पाय अस दोळ अस केस अस म्हणारी तर लेखताच कसं ओहो आमगेल्या वेळी दावा का मी मीच दितस वी आर लिमिटिंग गॉड आम्ही दावा का मीच दितसची दावा का आमगेल्या वेळी हातच म्हणारी मस्त पुरा काम करू जायना म्हणून जल्ले ना देवाक रूप असची नील अन्ना रूप अस अन्नाला अन्ना रूप अस अन्नाला अन्ना रूप अस बरी लोकाचे पितामह तो हम बीज प्रदप पिता इज द अल्टिमेट सीड गिविंग फादर तकिश रूप ना जाऊचे देव परिपूर्ण म्हणरी तुम्ही याची ऐशोपनिषदाचे इन्वोकेशन मंत्र ऐकायची प्रणाम मंत्रांत पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते म्हणून तुम्ही ऐकलं तर पूर्ण परिपूर्ण देव परिपूर्ण म्हणून सांगतारी रूप ना म्हणरी एक ಕೊರತೆ ಇಲ್ಲ ತಗಲಂತು ನಮ್ಮ एक क्षीण ಇಲ್ಲ तिसऱ्याचा पूर्ण किशात म्हणजे रूप ना म्हणजे अलौकिक लोकांतूची कोणाला संपूर्ण जाऊन असेल सौंदर्यवंत जाऊन असेल रूप असलं मात्र त्या पूर्ण म्हणतात हात ना पाय ना दोळ ना म्हणणारी अपूर्ण व्यक्तित्व त्याची परमपुरुष जाऊन असेल परमात्म देव देवोत्तम परमपुरुष तक्क रूप ना म्हणणारी अपूर्ण म्हणून झालं दिस जाय ना देवा रूप अस अलरी हात अस पाय अस दोळ अस कान अस पुरा अस कसं अंगेल तसं नाही ब्रह्मसंहिते ಅಂತ ब्रह्मो तक वर्णन करता अंगानि यस्य सकलेन्द्रिय वृत्तिमन्ति पश्यन्ति पान्ति स्खलयन्ति चिरं जगन्ति आनंद चिन्मय सदुज्ज्वल विग्रहस्य गोविन्दमादि पुरुषं तमहं भजामि तक अंगस्य किंच कसलंग अंगानि यस्य सकल इंद्रिय वृत्तिमन्ति तक प्रत्येक इंद्रिय प्रत्येक काम करता उदाहरण एक दवा का पक्वान पंचभक्ष्य परमान दिलर नैवेद्य केलरी ताण अंगलमेरी हत्तान का जिब्बे अंतु तजे रुच पडका मुन्ना तक दृष्टि तजे पडलेरी त दृष्टि अंतु त रुच पडेता हत्तान तु त रुच पडेता आमगे तक जिब्बेशिले सामर्थ्य हत्तास हत्तान कुछ काम त दोळेन करता दोळेन तुच देव स ऐक्षता सगळे सृष्टी करता अपास तक कसली
प्रयत्न करता पण दोळ्यान तू पुरा सृष्टी करता हत्तान चमकता नांकान उलयता प्रत्येक इंद्रियाक प्रति अनेक इंद्रियाचे सामर्थ्य देवालंत आमगेले वरी लौकिक इंद्रिय तगल देखून अंगानि यस्य सकल इंद्रिय वृत्तिमंती प्रत्येक इंद्रिय काम करता मात्र नहीं अनलिमिटेड इंद्रियाक नीतिना तो गोलोकात बसला हिंकीची रामण्यांग नैवेद्यताना त्याचे गोलोकात कुनो तो हात घेऊन आमगेला प्रसाद स्वीकार करता आम्ही करचंक सगळे काम तै बैसिनो तग इंद्रियात कुंता पळयता आमका या कुडा घेतल्यास तितले पळच जाता ಸ್ವಲ್ಪ दूर पळच जायना कन्नाक तज्जी लिमिटेशन असतं ಸ್ವಲ್ಪ ಕೆಲವು ವಸ್ತು ಮಾತ್ರ ಏಕತಾ दूर असेल वस्तू ऐकना दवाक तिष्णे देवोत्तम परमपुरुषाक पूरा ऐकता तर पूरा सगळे लोक वस्तू तो दोळ्यान पळयता कन्नान ऐकता हातान पडता पूरा करता गजेंद्र ಅಂತ ಕಪ್ಪೈತಾನ एक क्षण भितरी तितली दूर कुंता येऊचे जाला तसले इंद्रिय तगले द्रौपदी नपैताना एक क्षण भितर तो द्वारके तकुनो हस्तिनापुर आयला कपड़ा रूपारी चलने को दवाल इंद्रिय कितना के लौकिक इंद्रिय नहीं दवाल इंद्रिय लौकिक इंद्रिय नहीं जब दवा का में अर्पण करता ना किसी नैवेद्य दवा का किसी देवते स्वीकार करता हमारे संशय दवा का में अर्पण कोरनु खाऊ का कृष्ण सगळा भगवद्गीता तो यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुञ्जते ते तु अघम पापा ते पचन्ते आत्मकारणात् कौन मक अर्पण करनाशी नैवेद्य दीनाशी मक्का समर्पित करनाशी आहार घेतकी तो पाप खाता सर मूर्तिवंत जो अन्न रूपर पाप खाता सर म्हणला इसलिए पाप खाऊच नक्कम का आमगेला गौडी जीएसबी समाधान तू कोंकणी समाधान तू प्रत्येक देवस्थान पळयतात समाराधना प्रत्येक वस्तू देव साक्षात यज्ञशाला पाकशाले वत्ता प्रत्येक दवा दवर अर्पण जाऊची शिलता शीत जाव सारू दुधे खतखत वाळा ससम गोडशे उंड प्रत्येक दवा नैवेद्य जाऊन तामगिरी आम्ही स्वीकार करताच इतक ते कोरून दाखयला नित्य वर्षा एक पण दोन पण जाऊचे नाही नित्य घरांतू आम्ही दवर प्रत्येक खाऊची वस्तू दवा अर्पण करून खाऊका दवाल किती विंगड एक पात्र दवर घेऊ का रुपयाचे सपुरो मातीचे सपुरो जो स्टीलाचे विंगड एक सपुरो त्या ऐदन आम्ही अपुडून दवा किती मात्र दवर का कोण सूर करने की आजीचं कोण पाय करून सूर करा प्रारंभिक हंतांतू दवा का कनिष्ठ पक्ष उणे म्हणरी दवा तुम्ही बाहेरचे फ्रुट्स दवारा दवा क्याळ ऍपल दाळिंबे हडताची ते फ्रुट्स दवा अर्पण करा वेजिटेबल कैरेट ಮೂಲಂಗಿ जसं वेजिटेबल दवा अर्पण करा उद्दा तुम्ही पिऊचे उद्दा दवा दवर आता एक वाढ बुडकळा तुम्ही करा उद्दा दवर त्याची एक सरेर सकाळी उद्दा एक ग्लास दवा दवरनु तुळस घालनु दवा प्रार्थना करून गांठ मारनु आपस नमस्कार करून उद्दा काढू त्या तुमच्या हंतु गलरी नित्य तुम्ही चरणामृत पिऊशिवरी जल्ले नित्य तुम्ही चरणामृत पिऊशिवरी जल्ले इसी प्रत्येक वस्तू दवा अर्पण करून तुम्ही खाऊ कशी खात देऊ प्रभुपादाले की एका इंटरव्ह्यूवर प्रश्न निमगिता प्रभुपाद तुम्ही कसं द्या स्वामीजी तुम्ही कसं दवा दवर खताची देवाला इथली नैवेद्य दवरताची देव खत्तव देवान खाऊची दिवसा दवा म्हणतात तुमगेल तसं मूर्ख दिवसा जसं पुरो आय कॅन सी कृष्णा ईट म्हणला प्रभुपाद कृष्ण खत्ता कृष्ण खाऊचे मी दिसता आम्हाला आचार्य गण तंका दवा दवरलेली वस्तू खत्ताना प्रसाद खत्ताना आणि इशी बाहेरची वस्तू चुकून तोंडा गेले कुठले तंका दिसल्या या दवा दवरलेलं नाहीये प्रसाद नाहीये सांगून विषय त्याच्यामध्ये बाहेरची जनाला मी खेळलेली दवा दवरनाशी आम्ही खेळलेली मन मलिन जाता पण हजार तंतू फॅक्टर्स असं त्या किशी वाढलेला एक मनशानं त्या काढतात किती जण दुखला कोण कोण मेल्ले कितली क्रिमिकीट मेल्ला आम्ही वेजिटेबल खेळ कुठलं व्हेजिटेरियन कुठलं पापमुक्त जायनाच प्रभुपादाला की प्रश्न नेमकीता ऐकला प्रभुपाद आर यू व्हेजिटेरियन्स म्हणून नेमकीता यू पीपल आर व्हेजिटेरियन्स तुम्ही जड्डा फ्रुट्स काढताची जड्डा खतरताची जड्डा दुःख नाम आहे झाड मर नाम आहे त्या पाप नाही आहे नेमकीताच You call yourself vegetarians, but you kill plants. Plants also are living beings. पाप आहे ना तुमका म्हणता ना प्रभुपाद कसं म्हणताची
We are not vegetarians. Vegetarian, you may classify us under vegetarians, but we are prasadarians. Prasad khatal jana. आम्ही व्हेजिटेरियन्स नाही, आम्ही शी रूकने झाड खातो खाताल जन आम्ही दवा अर्पण कोरनो दवा अर्पण केल्याशिवाय तंत मस्त की नॉनव्हेज अंत नॉनव्हेज असेल इथलं व्हेजिटेरियन अंत ना जाल्यारी तंतुई पाप प्रारब्ध कर्मस संचित कर्मस पाप येत केल्यार इशी झाड इशी फ्रुट्स इशी व्हेजिटेबल्स आम्ही खातास म्हणजे आमकाही पापस खंडित पापस इथे म्हणाली जड्डा दुखील जड्डा दुखील तक्क फर्टिलायझर गल्ला काढताना कितली क्रिमिकीट मेळला काढताना कितली की तक आश्रय जावन जीव मेळला मस्त पुरो तक संबंधित जावन आसा वाटते रे कोण की दिताना रैताक फार्मर्स ढोंगी करून दुड्डू घेतला ताका ढोंगी करून ताकाच दुड्डू जीवन आम्ही घेतला ताची पापा भाग्य आमी जताची तकाची तदना तसल पाप आमी करता गेल्यारी मन आमगे मलिन जाता मलिन असेल मन अंतू मागीर देवाल स्मरण करूक भारी कष्ट जाता चैतन्य चरितामृतान सांगला विषयीर अन्न खायला मलिन होईले मन कृष्णेर नाही स्मरण मन मलिन जाल्यारी मागीर कृष्णाला स्मरण आमकां जायना भारी कष्ट जाता चल देखून देव खाता दवा अर्पण कोरन आमी खावका शुद्ध मनात कृष्णा आमगेले कसं असकी कसं साधेत असकी या स्थितीन तू आम्ही तुका फ्रुट्स दवरत असाची अथवा खाली शीत दवरत असाची देखून स्वीकार कर दवा म्हणाली दवाल पूरकडन दवा कस सर्वतः पाणिपादम तत् सर्वतो अक्षिशिरोमुखम सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति अजी तुमका साध्य असलेरी तुम्ही 13 अध्यायाचे 14 श्लोक तक 18 श्लोक मागीर वचून वाद्याचे पुराकडन त्याच म्हणते कृष्ण पूरकडन ताका हात आसा पाय आसा खेळना तो पोराचे भितर आसा जाल्यार केंचेचे भितर ना तो चलता जाल्यार चलना स्थावर जावन आसा पोराचे भारी दूर आसा जाल्यार भारी निकट जावन आसा पुरा जिवात्मन तो विंगडीत जावन वांटून गेला जाल्यार ताका वांटूचे साथ दिना तो एकलोची जाल्यार पूर जाल्यार तो वांटून आसा तशी प्रत्येक विरोधाभास जावन आशिल्ल्या स्टेटमेंट्स मोरनो आमगेल्या शास्त्रांत भगवद्गीतेन समेत सांगिल्लें आसा वाट कसं म्हणाली तका आमी अर्थ करून घेवचे गुरु आश्रय घेऊन आमी अर्थ करून घेवचे खत्ता तो पुरं घेता ताका रूपना म्हणजे कसं रूपना तुम्ही ऐकल तुम्ही तका मांस मज्जा असेल तसं रूपना ताका दिव्य शरीर कृष्ण शरीर भारी दिव्य जावन शरीर सच्चिदानंद ते असताना सो ताणंगा येताना असो पुरो आणि कृष्ण येताना अवजानंती मां मूढाः मानुषीं तदमाश्रितम् अंगेतान कृष्णाने कितली किती म्हणताची कृष्ण भारी एक अलौकिक जावन पुरुष भारी परम पुरुष नाही कृष्ण साक्षात देव ताका शरीर कृष्णाक सदैव व्यत्यास ना कृष्णा शरीराक आणि कृष्णाक सदैव व्यत्यास ना आमगे आत्म विंगड आमगे शरीर विंगड जरी कृष्ण आणि कृष्णा शरीर एकच जावन आशिल्ल्या कृष्णा शरीर तो नवयौवन अद्वैतमच्युतमनादिमनंत रूपम आद्यं पुराण पुरुषं नवयौवनं च वेदेषु दुर्लभम अदुर्लभमात्म भक्तो गोविंदमादि पुरुषं तमहं भजामि आद्यं पुराण पुरुषं ब्रह्म पडजामि नवया कित्र पितामह तो ब्रह्म खाड जावनु प्रजान मंतार मनीषु तगले आज्जो कृष्णदरी नवयौवनं च आद्यं पुराण पुरुषं कृष्ण फस्ट पुरुष तो आदि पुरुष तो जरी 13-14 वर्ष चललो आमकां प्रायजन मनुष्य मस्त फुडलो मनुष्य म्हणाय कुडले प्रायजन मनुष्य म्हणायत पिक्चर कृष्ण नवयौवनं च कितले विरोधाभास आसा पळया देखा आमी मनात अर्थ करून घेवचे प्रयत्न केले रे वेदेषु दुर्लभम वेदा मुखांतर तुम्ही अर्थ करून घेवचे का तर्का मुखांतर अर्थ करून घेवचे केल्यार भारी दुर्लभ तो जरी अदुर्लभम आत्मभक्तो भक्तांक मात्र भारी सुलभता अदुर्लभ म्हण सुलभ तो भारी सुलभ तो भारी सुलभ कोणाक भक्ताक कोण तक शरण जाता की तांकां भारी सुलभ देव प्रभुपाद सांगचे उत्तर आशिल्लें ऑल कॉन्ट्रडिक्शन्स आर रिजॉल्व्ड इन द सुप्रीम लॉर्ड पुराम कसं पुरो विरोधाभास कन्फ्युजन टेन्शन पुरो आसा पळया देवाल शरण कोण घेता देवाले कोण वता तांकां पुरो शांत जाता
हिरण्यकशिपुन विरोधाभास विंगड विंगड वर निमगुनु मरण दूर करू का लोक जिकूच्या पडेल सब निमगिला बाहेर म्हणूनच भितर म्हणूनच विरोधाभास एक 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 जाल एक नेट करू प्रयत्न केला एंटांगल करू प्रयत्न केला ब्रह्माक पूरदवान सुद्धा बेरी एक शिक्षण भितर सुद्धा बेरी समकोर बेल पुरा सम केला आमकां मनान तू सुरेर काण एक तुमगे उच्च पुरो किशी साध्य भायरी मरोना भितर मरोना हे मरण जवाना मध्ये मेट्टा अंतू वेर मरोना तोग्गु मरोना वार पयारदवर मरले मेल्लल वस्तन मरोना जिवंत वस्तन मरोना नल कूटू असले कान्सेप्ट पड्या मला येऊचे साध्य की अर्थ ಚೆಲ್ಲಕುನು जीवस म्हणून येतं कटकट दुःख ना ಚೆಲ್ಲಕುನು मेलना वेरीच इसीची मनुष्य जवचनज प्राणी जवचनज हर्द मनुष्य हर्द हर नरहरी नायनरो नापि मृगो विचित्र विचित्र जावनशल रूप दवाल मगिरी कसं मागतं विंगड तुला सकाळी मरोनज संಜೆ मरोनज संध्या वेळ जसं एक मन वस्तू मन आहे ना सकाळी संಜೆ रात्री ಮುಂಚೆ सकाळी रात्री संध्या वेळार मार्त सकाळ इसे हलवारू तुला ब्रह्माची सृष्टी ಅಂತ मरोनज ब्रह्माची जवान सृष्टी करছে 12 महिने ಅಂತ मरोनज म्हणता जरी 13 महिने म्हणून हक ಗೊತ್ತಾ हिरण्यकशिपु अधिक मास ಅಂತೂ दवान मार्चिसले शिले पुरा ಹೊರಟು विरोधाभास कसं कॉम्प्लिकेटेड दिसते पड्या पूरे देव एक क्षण भितर सम करता आपल्या जीवनांत जरी दिशीची मस्त प्रॉब्लेम येता आमका साध्य ना म्हणून दिसू पुरा उत्तर मिळूक दोन कष्ट जाऊन शिले चॉईस मिळू पुरा या खुर्ची की त्या खुर्ची की म्हणून ಗೊತ್ತಾ ಹಾಗೆ ಹಕ್ಕ ಚಾಯ್ಸ್ ಕುರ್ಚಿಗೆ ತಕ್ಕ ಚಾಯ್ಸ್ ಕುರ್ಚಿಗೆ म्हणून ಗೊತ್ತಾ ಕಸ ಕುರ್ಚಿ म्हणून जीवनांत विरोधाभास कॉन्ट्रडिक्शन जरी दवा शरण जरी देव सुद्धा बेरता आमका उत्तर दिता चंदार सुद्धा परवरता आमक कष्ट पुरो दवा कष्ट नात हिरण्यकशिपुल हृदय कितली गट्टीशिले नरसिंह पुराण वर्णन येता तक्कनी देवते युद्ध जाताना वज्रायुध अंतू प्रहार करता हृदय बेरी कोण इंद्रू वज्रायुध फुड्डी फुड्डी जातकी शिव त्रिशूल काय उड्डेता शिवाल त्रिशूल बेंडी जाता नरसिंह पुराण वर्णन असं इतली गट्टी हृदय वक्षस्थळ कोणाला हिरण्यकशिपुल साधारण तक्क खाली नंगता अंतू किशी भृंग अंत एक कीटाक जीस मरू कितली वेळ जाव का तितली सुलभेरी नरसिंह तक्क पिसून घाल नरसिंहान चंद करून पिसून घालला त्या तितली कितली गट्टी असता नंग कुठू नख नरसिंह नख स्तुती म्हणून बरयला खाली नंगता स्तुती शंकराचार्य बरयला नरसिंह नख स्तुती म्हणून इतके वर्णन खाली नखाच देवाला तर नख कितली गट्टी जाऊन असता तसली गट्टी नख ही असं नरसिंहाला नमस्ते नरसिंहाय तंदम एकच कसं तव कर कमल बरे नखा अद्भुत शृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुर्भृंगा केशभद्रता नरहरि रूप जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे समजतं सर तवा कर कमल बरे जवळ हात किती कोमल फुल्ला की कमला की कोमल तसलं फुल्ला इतले कोमल वस्ता वेरी इतली गट्टी वस्तू अंडसून दाखवते साध्य की आमका आपण पिंता फुल्ला पकडी तसल पकडी वस्ता वेरी देऊ तसल गट्टीशिल हिरण्यकशिपु हृदय मर्च तसल नखाच्या नख त्या फुल्ला तसल मऊ हत्ता बेर दवाल बसला यापुढे आमका आलोचन करू साधीना अर्थ करून घेऊच्या साधीना तकाची आम्ही अर्थ करून घेऊची सोडून दवा शरण घेतलेली पुराम गेलं प्रॉब्लेम सॉल्व दवा देव करता बुद्धांशी निमगिताच प्रोपोजल निमगिल्ले स्वामीजी God create a stone that he himself cannot lift म्हणून दवाक तक्का उकोळ जाण्यातला म्हणजे एक पत्थर सृष्टी करू साध्य स्वयं वही म्हणे सृष्टी केल्यानंतर पत्थर उकोळ जायना म्हणजे दवाक कसं देव होतं काम करू जायना म्हणजे कसं देव होतं तुम्हाला म्हणतात नास्तिक
अच्छा ना देव सृष्टी कर जायना म्हणजे सृष्टी करू जायना जसं दावा की सृष्टी करू जायना म्हणून जाल्ले तरी कसं देव म्हणलं म्हणून तशी म्हणतात जरी प्रॉपर म्हणलं येस God can create a stone that he himself cannot lift and then he will lift it म्हणलं प्रॉपर तर मला फुलिश क्वेश्चन आमगेल मन कितली सान त्या मला समजावनो आम्ही तक समजावनो तक देवाक आम्ही बंदीच करू प्रयत्न करताच एक डायनिंग टेबल आशिल्ल्या एक मुई एक ग्लास उकळूक साध्य ना ग्लास आराम आमी त्या ग्लास चड उकळटा आमगेले पित्ता उद्दा त्या मुई उकळू साध्य की ना तर आलोचन करू साधी ना खूप मंडूक न्याय म्हणटाच एक कुपा भितरी भये भितरी एक बेब बसता त्या बेब्बेक पुढे नकूत असे कहाणी त्या समुद्राचं कोणू त्या बेब्बेक मेळू येता मेळू कसं म्हणता वचा आम्ही समुद्रा बचा गम्मत हुडी येता कितले खेळी येता सहान एक कुपा भितर बसला भये भितर बसला म्हणता कुप मंडू कसं म्हणता कितलं हॉड असताले याचे 2 मिनिटांनी हॉड की मिगेल भय्याचे मस्त हॉड असं 10 मिनिटांनी हॉड की 100 मिनिटांनी हॉड की म्हणता गेले री त्या उद्यातले बेब्बेंची म्हणका येतल्याशिवाय 100 ने 1 कोटी मिनिटांनी हॉड म्हणाली त्या भय्येकानी त्या समुद्राक चुलेले पुरं साध्य की ना जरी त्या बेब्बेक मात्र तिथले मन त्या जन्मान पडेल त्या खूप मात्र शल्यकुन त्या खूपाक समजावून भय्ये समजावून त्या मनात लेखता शल्यकुन देवाक साध्य साध्य ना म्हणून लेखूक जायना त्याच्यात म्हणला श्लोकांतू ही वॉक्स बट ही डज नॉट चमकता जरी तक चमकूच जायना तक रूप असं जरी तक रूप अरूप आहे उर रूप आहे रूप असं जरी रूप ना तर पुरांते असं जरी किंचिन्तु न मया तत्रविदं सर्वं जगदव्यक्तमूर्तिना मत्स्थानि सर्वभूतानि न चाहं तेषु अवस्थिता नवाद्याच्या श्लोक संत देव आ पुरांते असं जरी मिगिलिन किंचैना किंचिन्तुना चलने को होता अर्थ को यूटम के साथ दवा शरण जाओ का नरसिम्हा उदाहरण में पडेल दवा उदाहरण में पडेल दवा जर दवा एक दौड़ सूर्य एक दौड़ चंद्र म्हणतात साध्य की कंप जाऊन चंद्र एक दौड़ा उन्ह जाऊन सूर्य एक दौड़ा दवा साध्य दवा मात्र साध्य आणि दवालता रिप्रेझेंटेटिव्ह तांचे साध्य दवा प्रतिनिधी देव नरसिंह प्रल्हाद येऊन पायरताना नरसिंह पळून पुरजन खडखडतेची लक्ष्मी समेत नरसिंह पळून धावून वता कितले कोमल तुमगेला नरसिंह लक्ष्मी सांगेल उत्तर काही लक्ष्मी एक पंथा वैकुंठांतू नरसिंहाला सावी करता असता पाय शिरडीचा असता पाय शिरडीताना कोणाला विष्णू पाय शिरडीचा असताना विष्णू कसं म्हणता यो लक्ष्मीचे के हुगूर होती पाय मी गेल्या दुःख मकाम लक्ष्मी लेखता म्हणा यो कितले कोमल मिगेल स्वामी म्हणून ಸ್ವಲ್ಪ ಹೋಗುತ್ತಾನ ವಿಷ್ಣು कसं म्हणता ಅನಿಸಿಕೆ ಹೋಗುರ म्हणताची इकडे खाली हत्ता सवळींतू लक्ष्मी पाय चिरडीत असते विष्णूला म्हणजे मला लेखता लक्ष्मी कितले सौम्य मिगेल म्हणून ताजी लक्ष्मी लगी नरसिंह भयंकर कोप्पार असता म्हणून नरसिंह म्हणाली वर देवतेने प्रार्थना करता लक्ष्मी हसता मिगेल म्हणून कोप अयो साध्य ना मेल बामणा कोप कितले कोमलताने मग सावेत्ता म्हणून षोडश श्रृंगार करून हत्ता आरती घेऊन नरसिंहाला आरती करू पय्या आरती करता करता वेळ तोंडाला येताना ते बसील नरसिंहची के गुर्र केलं नरसिंहाला तोंड पडायचं ना आरती थाली उड्डोन वाटी उड्डोन श्वास घेतली लंगा लक्ष्मीना सोडला लपस वैकुंठात केली तिथले भिवून लक्ष्मी खडखडतच दिसल रूप अत्यंत कोमल जाऊचे केला वागोत्स वज्रादपि कठोरम कुसुमादपि कोमलम फुल्लाकी कोमल तर देव वज्राकी कठोर तो दवा जाऊचे कोतस त्या दवाक पूर पडून खडखडीत असायची त्या चिकसान प्रल्हाद देवाला वचन देवा तू म्हणजे प्रल्हाद पूर्जन स्तुती करून दिल्या तूच दवा स्तुती करी भारी चंद एक प्रसंग येतात नरसिंह कहाणी पूजन ऐकू का 7 स्कंदाचे 8 9 अध्याय पुरे भारी चंद प्रल्हाद तू असं तो वचन नरसिंह शांत करी म्हणून सांगून नरसिंह प्रल्हाद पेटेताना प्रल्हाद कसं म्हणता ब्रह्मादे सुरगणामनयोत सिद्धा सत्वैकता नमतयो वचसां प्रवाहेहि नारायितुं पुरगुणैरधुना विप्रभु किं तोष्टुमर्हति समे हरिरुग्रजाते हे भगवंता उग्रजातींचं आईल आव त्या तुला ऋषी मुनी देवते किन्नर राक्षस गंधर्व सिद्ध चारण अप्सर किंपुरुष विष्णुदूत पूर सर्व तुका शांती करू जायने म्हणजे उग्र जातींत लाव दानव जन्मांत कुला लाव अकिशित स्वामी तुका
प्रीती करचे म्हणून सांगताना तांगेले मध्ये भारी मोग्गाचे या जाता पय्या रुटल बैसुनु नरसिंह तांगेले मत्ती हुंगन प्रल्हाद लेवंतस के लेवंतस्ताना भारी मोग्गार लेवंतस जरी कोप्पारस नरसिंह आमका साध्यस की कोप्पारस जरी मोग करचे कोणाके साध्यस की आमका जोर कोप्पार असताना खूप सोडी मोग करे म्हणून कूड कोपते मोग करे साध्यस की आलोचना करू साध्य झालं जरी दवा साध्य दवा प्रतिनिधी साध्य कोणाक गुरुल कोप कसं असं तर मोग्गा कोपता मोग्गार मात्र गुरुन बिष्टोचे प्रभुपादन पूर प्रभुपाद शिष्य म्हणताची प्रभुपादन शिष्य कसं म्हणशील माय डान्सिंग व्हाईट एलिफंट्स तमाल कृष्ण गोस्वामी महाराज तांगे लेक्चर सांगताच तमाल पूर जन हॉड पंडाल प्रोग्राम 10,000 जन सर्वलेची ಮೇಯರ್ ಐಲ ಲೋಕಲ್ MLA ಐಲ ಪೂರ್ ಚೊರಡು ಜನ ಸಚಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಚೊರಡು ಐಲಸಿ ತಂಗ್ ಪೂರ ಒಟ್ಟಿಕಲ್ ಕೋಣ ತಮಾಲ್ ಕೃಷ್ಣ ಗೋಸ್ವಾಮಿ ಪೂರ ಜನ ಪಾಂಪ್ಲೆಟ್ ದಿವನು ಪ್ರಯತ್ನ ಕೋಣ ಜನ ಅಪ್ಪೋನು ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಕೋರ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕೋಣ ಜನ ಪೂರ ಅಪ್ಪೈಲ ಅಪ್ಪ ಜನ ಅಂತರ ಪ್ರಭುಪಾದ ಸ್ಟೇಜ್ ಆರ್ ಬೇಸ್ ಕಸ म्हणताची तमाल कृष्ण कम हियर तमाल कृष्ण गोस्वामी स्टेज आर चोणेताची पूर जन अंतर कस म्हणताची दिस तमाल कृष्ण इज द ग्रेटेस्ट फूल हागा इतला मूर्ख कोण आहे ना हस्ता तमाल कृष्ण गोस्वामी तंगले जीवन अनुभव सांगता जितक तंग प्रभुपादन मोग दिसता प्रभुपादन पूरा तंगल पाश्चात्य देश डिसेबल्स बिस्टेला कोण नक्कल्यातलं खाऊन नसेल खाद्य वस्तू खाऊन नसेल अपेय वस्तू पिऊ नसेल नक्कल्यातलं काम करून नसेल पुरे आज एक परम वैष्णव झाले किशी प्रभुपादन सौ खाऊन लेच तुम्ही गाय खाताल तुम्ही कंचिके फ्रीज नसेल अशुद्ध तुम्ही म्हणून प्रभुपादन बिस्टेला जरी कोणी आज ते प्रभुपाद सोडून गेला ना सौ ऐकून ಇದಕ್ಕೆ ಪ್ರಭುಪಾದ ಸಾವೇದ ಮೋಗು ಪಡಲ್ಲ ತಂಗ ಗುರುಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯಸ ತಂಗ ಸಾವೇದ ಮೋಗು ದಿಸ್ತಾ ಆಮ್ನಿ ಸೋಲರಿ ಕೊಣಕ್ಕೆ ಬೇಜಾರದತ್ತ ಪ್ರಭುಪಾದಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ತ ಕೊಪ್ಪ ಮಧ್ಯಂತೂ ದವಾಕ ಗುರುಕ ತ ಕೊಪ್ಪ ಮಧ್ಯಂತೂ ಯಾಕುಲು ಸಾಧ್ಯ ಚಲ್ಯಕೊನು ಅಸಲ್ ಮಸ್ತ್ ವಿರೋಧಾಭಾಸ ಜವಾಲಂತ ಜವಾಲ್ ಕ್ರೇಪೆ ಮುಜಿಸುಪುರ ಅನೋರಣೀಯಾನ್ ಮಹತೋ ಮಹೀಯಾನ್ ಆತ್ಮಸ್ಯ ಜಂತೋರ್ ನಿಹಿತೋ ಗುಹಾಯಾಂ ಅಸಿಲಾಂತ ಹೋಡ್ತೋ ಅಸಿಲಾಂತ ಸಾನಿತೋ प्रणवर्तना कारण इंतरी नसे हे गिरिकूटवत गरिमाणम शिशोर मूढम नसे हे गिरिकूटवत पायार बैसून दूध पिवायचं यशोदे गुड्डे इथले जड जाते कृष्ण असं जड पाहिजे चरडू म्हणून काढू तो गुदवरता येतं का कृष्णा का आश्चर्य सगळे ब्रजधामाचे का बर्ड जाईबी वेर तुकडे मग कोणा येऊ का एक पंता तका इच्छिकल्ला चरणावरता इलो चरणावरता इलरी त चरड तन्नुन वेलरी त चरुडू वस्त्र गैयल तो वेल्लाल वेरे जाय तुम्ही अम्मा दुःख तडसुचे जायस ना म्हणून अम्मा भीतर पटो का म्हणून पायावर जड जल बब्बा कने शुद्ध तो बिदवरले ती भीतर कामाचे करी आता खूण चणावरता इलो चणावरती तर गुड्डे जड जल जरी खूप साध्य कृष्णा का अक्के इतले एक वेळ झालं सके वारे ग्रुप स्कू बोलो हरदर वचन बसलो काही कृष्ण चणावरता गेल वचन वेर वरता अपास सगळे लोक इतले जड जल भागवता वर्णन येतं सगळे लोक इतले जड झालं तर कृष्ण जड जाऊन सत्ता दे दशमस्कंदाचे तो भडाल म्हणून तो चढावरतू चरडा घेऊन पडता शिल्लकून दवाक सगळी कोण साध्य नरसिंह जात तो कृष्ण जाता राम जाता डुक्कर साध्य की कोणा की डुक्करा कोणी पूजा करताय की आम्ही डुक्कराच्या वराह स्वामी स्तुती कसं म्हणतं का कशी करत भगवद्गीता वराह स्वामी स्तुती पूर्ण ऋषी मुनींना वराह स्तुती करत भागवत 3 स्कंदाच्या 13 अध्यायांतू विधुन्वता वेदमयं निजं वपुः जनस्तपस्सत्य निवासिनो वयं सटाशिकोद्धूत शिवांबुबिंदुभिः विमृज्यमाना वृषमीश पावितः कसं म्हणतं सची दवा तुगला अंगार लागील तू या करत तुला अंगार लागील त्या हुम्मेची कीटी आमगेल अंगार पोणो कोण म्हणतात जनलोक तपलोक सत्यलोक आशिल भारी शुद्ध त्यांनी स्वर्गावेरे नाही आणि तपस करूची ते तपस केलं जन सत्यलोकाचा बनवणार म्हणतात सत्यलोकात नेर जाऊन दवाल धामा वचन वापस येऊचे म्हणणं तिथले प्युअर जाऊन असेल साधू संत ऋषी मुनी त्यांनी पुरे राजर्षी देवर्षी ब्रह्मर्षी पुरे असं म्हणतात दवा तुगला वराह स्वामी का तुगला अंगार असेल तर एक हुम्मे कीट आमगेल अंगार पोणो आम्ही विधुन्वता परिशुद्ध जाताची डुक्करा डुक्कर एक 25 अंगार कसं सोडून गेलं साध्य भलेसन करू का
डुकरा कसले अंगार पडायचं म्हणून साध्य केलं देव डुकरा रूपार येताना देवाला अंगार कसले उम्मे कीटी कोणाला ब्रह्म समेत औषधी जल्ला म्हणले कोण घेत चंद येतं देवाला शिल्ले कोण देवा कसले साधीना म्हणणा कसले साधीना म्हणणा देवानं आमका अर्चा विग्रह रूपारी देवकिश मगिरी आमगला आहार स्वीकार करता देवकिश मगिरी आमगला आहार स्वीकार करता मग देवाला कृपेंतु देवाक तो अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक सर्वनियामक सर्वकृत्र जाऊन असताना त्या पुरा साध्य जरी मोग अंताना कसले साध्य त्या चंद आहे देवा त्या मी अर्थ करून घेऊ का जरी देव चमकता करता मला कसं साध्य ना देवा म्हणाली तो परमात्मा प्रत्येक रूपांत प्रत्येक भितर असं विराट रूप जाऊन सगळे लोक बाहेर असतो तुमच्या वेदांत देशिकन म्हणून ब्राह्मण संप्रदाय त्यांना वडगड संप्रदाय सूर्यात इशी पिल्ले लोकाचार्य म्हणून त्यांना तेंगल संप्रदाय ते पिल्ले लोकाचार्य ना दिवचे एक सुंदर जाऊन उदाहरण असं एक चरडू एक हस्ती हॉड हस्तील ಮತ್ತೆ ಅಪ್ಪುಡ್ಕ म्हणून आश केल्या चरडा साध्यस की ना अरे चरडाನ मिगेल चरडाನ हस्तील ಮತ್ತೆ ಅಪ್ಪಳ म्हणून अर्थ कसला तर हस्ती देवनु हस्तीन ಮತ್ತೆ ತುಕ್ಕೊರ್ನಿಲ್ಲ ಮಾತ್ರ चरडा ಅಪ್ಪುಡು मिळत त्या हस्तीन कृपी दाखव का तर मात्र चरडा मिळत दिशीची आमके दवा पडो का दवाला तकून आमके संग जाव का दवा खाओ का नैवेद्य देवर का मारी दवा कृपे देव किंच रूपार येता एक हरिनामा रूपारी सुद्धा बेरे हरिनाम आणि कृष्ण काही व्यत्यास ना आम्ही हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून आम्ही जप करताना साक्षात देवाजवळ संपर्क करायचा आम्ही किश दितले दूर असले देव आमका मिळता पण आमले पुरेचा तुम्हाला पण आमका उत्तर देवा कसं हे साधण्यातील ना के पळायचं आम्ही केवळ अक्षराचे केलं ह रे क र श ण राम परस मुंडी सुपुरो म्हणजे साक्षात कृष्ण तर आणि एक अर्चा विग्रह देवाला श्रीमूर्ती त्या मूर्ती कमी पूजा करताना साक्षात देव त्या मूर्ती रूपा राहिला साक्षात देव त्या मूर्ती रूपा राहिला साक्षात मूर्ती रूपा राहिला देव कृपेंत आयला त्या भक्ताल मोग्गारी भक्ताल सेवे घेऊ का त्याला मोग घेऊ का त्याला आराधन घेऊ का म्हणून मोग्गार देव 7 दिवस 7 रात्री त्या गोवर्धन गिरी उक्कळ कृष्ण बोट्टार उक्कळ कसान बोट्टारी तर त्याला बापसूला ते म्हणतात कष्टारी एक वाण 2 वाण उठू वंच जायना म्हणून एक वाण ಮತ್ತೆ वरनु आणि अन्नाला जीवना 5 पक्ष वंच एक वाण कंद बाबाला वाण हना पुजित सिद्धक मोग्गार सकता बापसूला वाण वंच जायना शिल्दे कुनु देव अचिंत्य त्याला मोग्गा विषयाला चिंतू त्याला मोग्गार मात्र जेव्हा कमी कॉन्कर करू साध्य देव चमकना पुरासा मग त्याला शक्ती जरी मोग्गार येताना ते देव अत्यंत सुलभ होतो भारी छंद एक कॉन्सेप्ट आहे समय ना समय झालं ऑलरेडी 3-4 निमिष शेड घेतला व शिल्दे कुनु त्या देवा कमी मोग्गान मात्र तिथले होडतो देव मोग्गा त्याला आमगेलवर मोग्गारी त्याला कृपेंतू तो आमक अर्चा विग्रह रूपारी सत्संग रूपारी दवाला सद्ग्रंथ रूपारी गंगे यमुने ಮುಂತಾದ तसला नैंच रूपारी मायापुर वृंदावन श्रीरंगम तसले धामा रूपारी भक्तांगल रूपारी प्रसाद रूपारी पूरा तो देव आमका तक लभ्य करून देतस शिल्दे कुनो तर दवाक मात्र पूर्ण साध्य आमच्या मोग्गार दवांत कृपेचे नमक दित्तंदे परिपूर्ण लाभ मी घेऊ का असेल सत्संगाचे भागी जाऊ का नित्य दवा देवरन प्रसाद स्वीकार करू का आणि हरिनाम नित्य हरे कृष्ण महामंत्र जप करू का त्याच्या आम्ही सोडून दवाला कृपे आम्ही कृपेचे परिपूर्ण लाभ आम्ही घेऊ का लाभ घेऊन आम्ही दवाक शरण जाऊ का त्या आम्ही ईशोपनिषद मंत्र शिकताचे आणि मस्त विषय सांगू का मस्त विषय मी चर्चेक पर्यंत मुखार संकेत नाही कुणी देवानं अवकाश दिल्यारी दवा निश्चय केलेली मी ऐकूचा प्रयत्न करूया कोणाचे कसले प्रश्न असलेली निमगू येतं असले प्रश्न असले कोणाचे